पाठ क्रमांक 30 ISI सिम्बॉल्स. जे बुकमध्ये सिम्बॉल्स दिलेले आहेत तेच सिम्बॉल्स मी ड्रॉ केलेले ते दाखवते. बुकमध्ये खूप छोटे दिसतील म्हणून ड्रॉ केलेले दाखवते. टोटल 363 सिम्बॉल्स आहेत. मी जे राईट केलेले ते मी दाखवते आणि त्यातलेच हे सिम्बॉल आहेत काही जे मी तुम्हाला दाखवते. आणि ही माझी स्वतः ड्रॉ आणि लिहिलेली बुक आहे जे तुम्ही पाहू शकता. पूर्ण बुक लिहिलेलं आहे आणि ड्रॉ जसंच तसं केलेलं आहे. येथे सिम्बॉल आहेत. डायरेक्ट करंट, सरळ रेषे, यालाच आपण DC असे सुद्धा म्हणतो. अल्टरनेटिंग करंट, सरळ आपण फ्रिक्वेन्सी काढतो त्याप्रमाणे. काही जण यामध्ये कन्फ्यूज असतात की अशी काढायची की अशी काढायची. तर फ्रिक्वेन्सी मोस्ट ऑफ द आपण कुठलेही फ्रिक्वेन्सीचे डायग्राम काढताना अशी काढतो, त्यामुळे काढते वेळी अशीच लक्ष ठेवायची, अशी काढते म्हणून असेच सिम्बॉल येईल. त्यानंतर पॉवर फ्रिक्वेन्सी आणि अल्टरनेटिंग फ्रिक्वेन्सी सेमच आहे. त्यानंतर ऑडिओ फ्रिक्वेन्सीची अल्टरनेटिंग फ्रिक्वेन्सी, पॉवर फ्रिक्वेन्सी, ऑडिओ फ्रिक्वेन्सी सेम आहे, पण इथे डबल आहे आणि थोडी ब्रॉडमध्ये ऑडिओ फ्रिक्वेन्सी. सिम्बॉल्स फॉर ॲपरेटस अँड मशीन्स सुटेबल आयदर फॉर DC और AC युनिव्हर्सल. मग ही AC आणि वरती DCचा सिम्बॉल, AC आणि DC दोघं कंबाईन आहे. त्यानंतर रेक्टिफाईड करंट, इथे असे 3 स्ट्रेट रेषामध्ये गॅप असताना 3, आणि त्यानंतर ही ACच्या फ्रिक्वेन्सीचा सिम्बॉल असं इथे वरती. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स, सिस्टीम्स ऑफ डिस्ट्रीब्युशनचे फर्स्ट पॉझिटिव्ह पोलॅरिटी, पॉझिटिव्हसाठी पॉझिटिव्हचे साईन, नंतर VE पॉझिटिव्ह पोलॅरिटी. निगेटिव्ह पोलॅरिटी, निगेटिव्हसाठी निगेटिव्हचा साईन आणि पुढे VE निगेटिव्ह पोलॅरिटी. त्यानंतर AC ऑफ M फेज अँड फ्रिक्वेन्सी. एक्झाम्पल, AC सिंगल फेज 50 हर्ट्ज, 3 फेज 50 हर्ट्ज, 415 व्होल्ट. AC ऑफ M फेज अँड फ्रिक्वेन्सी. M फेज, M हा फेजचा सिम्बॉल फेज आणि फ्रिक्वेन्सीचा F.
एम फेज फ्रिक्वेन्सी. त्यानंतर AC सिंगल फेज 50 हर्ट्ज. सिंगल फेजसाठी आपण सिंगल फेजचा सिम्बॉल फेज 50 हर्ट्ज, सिंगल फेज 50 हर्ट्ज. 3 फेज 50 हर्ट्ज, 3 फेज 50 हर्ट्ज 415 व्होल्ट. नेक्स्ट न्यूट्रल. एक्झाम्पल AC 3 फेज विथ न्यूट्रल 50 हर्ट्ज 415 व्होल्ट. न्यूट्रलसाठी N लिहिला जातो न्यूट्रल, आणि एक्झाम्पल 3 फेज विथ न्यूट्रल 50 हर्ट्ज 415 व्होल्ट. 3 फेज विथ न्यूट्रल म्हणून N. 3 फेज न्यूट्रल 50 हर्ट्ज. डायरेक्ट करंट 2 कंडक्टर 110 व्होल्ट. डायरेक्ट करंटचा DCचा सिम्बॉल हा स्ट्रेट रेष असते. 2 कंडक्टर म्हणून 2, 110 व्होल्ट म्हणून 110. 2 कंडक्टर 110 व्होल्ट. बॅटरी. इकडे बॅटरीला 2 टर्मिनल असतात, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. छोटी रेष मोठी रेष छोटी मोठी अशा अनेक सेल जोडून बॅटरी तयार केली जाते. तर छोट्या साईडला निगेटिव्ह पोलॅरिटी आणि मोठ्या साईडला पॉझिटिव्हच साईन आलेलं असतं, त्याला बॅटरी म्हणतात. जिथे जास्त व्होल्टेज आणि जास्त करंटची आवश्यकता असते तेथे बॅटरीची जोडणी केली जाते. आणि सेल. बॅटरी आणि सेलमध्ये फरक एवढाच आहे, अनेक सेल मिळून बॅटरी तयार केली जाते. सेल आणि बॅटरी 2 टर्मिनल असतात सेलला पण, पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह. छोटी साईड निगेटिव्ह, मोठी बाजू पॉझिटिव्ह असते. जो घटक रासायनिक ऊर्जेचे DC इलेक्ट्रिकल ऊर्जेमध्ये आणि DC इलेक्ट्रिकचं केमिकल ऊर्जेमध्ये रूपांतर करतो त्याला सेल म्हणतात. आणि अनेक सेल मिळून बॅटरी तयार होते. त्यानंतर अंडरग्राऊंड केबल. ग्राउंड. अर्थचा सिम्बॉल 3 रेषा असतात, मोठी नंतर छोटी आणि छोटी 3च असतात. आणि त्याच्या खाली अर्थ खाली अंडरग्राऊंड आहे ना, म्हणून अर्थ खाली केबल आहे म्हणून ही केबल अंडरग्राऊंड केबल. त्यानंतर नेक्स्ट सबमरीन केबल. सबमरीन केबल मोस्ट ऑफ द पाण्यामध्ये वापरली जाते. हे असे 2 अर्धगोल आणि खाली ही केबल टाकली जाते, सबमरीन केबल. त्यानंतर ओव्हरहेड लाईन. ओव्हरहेड लाईन हा मध्ये कंडक्टर आणि हा गोल. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स. कंडक्टरचे. कंडक्टरचे सिम्बॉल्स इथून सुरू होत आहेत. कंडक्टर ऑर ग्रुप ऑफ सेव्हरल कंडक्टर्स. कंडक्टर ऑर ग्रुप ऑफ सेव्हरल कंडक्टर्स. त्यासाठी स्ट्रेट रेष काढली जाते जशी DC सारखी. त्यानंतर फ्लेक्झिबल कंडक्टर, जो सहजगत्या वाकू शकेल, लवचिक गोळा होऊ शकेल, त्याला फ्लेक्झिबल केबल म्हणतात, फ्लेक्झिबल कंडक्टर म्हणतात. नेक्स्ट 2 कंडक्टर्स सिंगल लाईन रिप्रेझेंटेशन. 2 कंडक्टर सिंगल लाईन. ही सिंगल लाईन आहे आणि हे 2 कंडक्टर्स म्हणून 2 कंडक्टर्स सिंगल लाईन. नंतर 2 कंडक्टर्स मल्टी लाईन रिप्रेझेंटेशन. 2 कंडक्टर्स आणि मल्टी लाईन. 2 कंडक्टर्स मल्टी लाईन. 3 कंडक्टर्स सिंगल लाईन रिप्रेझेंटेशन, मल्टी लाईन रिप्रेझेंटेशन. 3 कंडक्टर्स सिंगल लाईन रिप्रेझेंटेशन. सिंगल लाईन आणि 3 कंडक्टर्स 1 2 3 सिंगल लाईन. आणि मल्टी लाईन रिप्रेझेंटेशन. मल्टी लाईन इथे मल्टी लाईन रिप्रेझेंटेशन होतं. मल्टी लाईन रिप्रेझेंटेशनसाठी स्ट्रेट आणि 2 कंडक्टर सिंगल लाईनसाठी सिंगल लाईन 2 कंडक्टर. तसं इथे सिंगल लाईन 3 कंडक्टर आणि मल्टी लाईन रिप्रेझेंटेशनसाठी स्ट्रेट 3 कंडक्टर्स. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स सुरू होता इथून. टर्मिनल्स अँड कनेक्शन्स ऑफ कंडक्टर्स. टर्मिनल्स अँड कनेक्शन्स ऑफ कंडक्टर्स. टर्मिनल. टर्मिनल मोस्ट ऑफ द 5 पिन टर्मिनल, 3 पिन टर्मिनल. 5 पिनसाठी 1 2 3 4 आणि हे अर्थचा मोठा 5 पिन. 3 पिनसाठी हा अर्थचा मोठा आणि हे 2. तर टर्मिनलला मोस्ट ऑफ द गोल काढला जातो म्हणून टर्मिनल कनेक्शन्स ऑफ कंडक्टर्स गोल काढला जातो. त्यानंतर जॉईंट ऑफ कंडक्टर्स. जॉईंट ऑफ कंडक्टर्स. कंडक्टरची लांबी वाढवण्यासाठी टॅपिंग घेण्यासाठी कंडक्टर्सला जॉईंट करावं लागतं. इकडनं एक स्ट्रेट कंडक्टर आला तर इथं टॅपिंग घेऊन एक अजून कंडक्टर जोडला जातो. त्यानंतर असे मध्यभागी येऊन 4 साईडला कंडक्टर जोडले जातात म्हणून जॉईंट ऑफ कंडक्टर्समध्ये जॉईंट दिला जातो.
वायर क्रॉसिंग विदाऊट इलेक्ट्रिकल कनेक्शन्स. वेळा खूप साऱ्या वायर एक सोबत न्याव्या लागतात, त्यांचं शॉर्ट सर्किट होऊ नये त्यासाठी. इकडनं एक स्ट्रेट वायर आली आहे आणि इकडनं एक वायर येते आणि ती अशी इथून शॉर्ट नाही आहे थोडक्यात असं दाखवण्यासाठी हा सिम्बॉल वापरला जातो. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स. केबल फिटिंग्स. केबल फिटिंग्स. केबल सीलिंग एंड. केबल सीलिंग एंड. स्ट्रेट लाईन म्हणजेच केबल आणि हा त्रिकोण काढला जातो. त्यानंतर स्ट्रेट थ्रू जॉईंट. स्ट्रेट थ्रू जॉईंट ही मध्ये केबल आणि हा मध्ये चौकोन काढला जातो. नेक्स्ट जंक्शन बॉक्स फॉर 3 केबल्स. जंक्शन बॉक्स 3 केबल्समध्ये 3 केबल्स एकत्र जोडण्यासाठी जंक्शन बॉक्स वापरले जातात. तर इकडने एक केबल आली, इकडने एक आणि हा मध्ये जंक्शन बॉक्स आणि इथे हा जॉईंट. 3 केबल्स जंक्शन बॉक्स. जंक्शन बॉक्स फॉर 4 केबल्स. ही एक केबल, ही एक, ही 2, 3, 4. इथे हा जॉईंट, हा जंक्शन बॉक्स. जंक्शन बॉक्स फॉर 4 केबल्स. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स. ग्राफिकल सिम्बॉल्स फॉर सर्किट एलिमेंट्स अँड व्हेरिएबिलिटी. रेजिस्टन्स ऑर रेजिस्टर. रेजिस्टन्स सर्वांनाच माहिती आहे, जो करंटला अपोज करतो त्याचा सिम्बॉल. 2 टर्मिनल असतात रेजिस्टरला आणि मध्ये हा रेक्टँगल काढला जातो. त्याचाच आणखीन एक सिम्बॉल असतो, थोडक्यात असं पण दाखवलं जातं रेजिस्टरला. हा एक रेजिस्टरचा सिम्बॉल असतो. फिक्स रेजिस्टर व्होल्टेज डिवायडर विथ फिक्स टॅपिंग्स. टॅपिंग काढल्या जाते रेजिस्टरला. रेजिस्टन्सची व्हॅल्यू कमी जास्त करण्यासाठी टॅपिंग काढल्या जातात. त्याला टॅपिंग, इथे टॅपिंग काढली जाते म्हणजे इकडे अजून टॅपिंग काढल्या तर इकडे रेजिस्टन्स वाढत जातं थोडक्यात, इकडे जर टॅपिंग काढली तर. फिक्स रेजिस्टर. रेजिस्टर विथ फिक्स टॅपिंग्स. इथे टॅपिंग्स आपण कमी जास्त करू शकतो, पण इथे ह्या टॅपिंग्स फिक्स करून ठेवलं आहे. याच्या व्यतिरिक्त यामध्ये या टॅपिंग्समध्ये बदल होणार नाही. एकतर इतकी व्हॅल्यू असेल किंवा इतकी असेल किंवा इतकी, ह्या फिक्स टॅपिंग्स आहे म्हणून हा फिक्स टॅपिंग रेजिस्टर आहे. हा व्होल्टेज डिवाईड होऊ शकते याच्यामध्ये. इकडे पुढे घेतले तर यामध्ये व्होल्टेज ॲड होऊ शकतं आणि रेजिस्टन्सची व्हॅल्यू यामध्ये व्होल्टेज कमी होऊ शकतो आणि रेजिस्टन्स वाढू शकतो इकडे वाढलं तर. नेक्स्ट नॉन रिॲक्टिव्ह रेजिस्टन्स. 2 टर्मिनल आणि मध्ये रेजिस्टन्सचा आर. इम्पिडन्स. इम्पिडन्स. इम्पिडन्स झेडने डिनोट केले जाते इम्पिडन्सला. इम्पिडन्स म्हणजे माहीत असेल, रेजिस्टन्स व रिॲक्टन्स यांच्या व्हेक्टरच्या बेरजेला इम्पिडन्स म्हणतात. इम्पिडन्स म्हणजेच करंट वाहण्यास होणारा एकूण विरोध होय आणि इम्पिडन्स हा ओहममध्ये सांगितला जातो. रेजिस्टन्स सारखाच आहे, फक्त मध्ये इथे झेडने डिनोट केले जाते इम्पिडन्सला. त्यानंतर इंडक्टन्स ऑर इंडक्टर. इंडक्टर हा एलने डिनोट केला जातो. मध्ये रेक्टँगल 2 टर्मिनल असतात. इंडक्टन्स हा करंटच्या बदलास विरोध करतो आणि त्याचं एकक काय? हेनरी. नेक्स्ट वाइंडिंग्स. वाइंडिंग सर्वांना माहिती. वाइंडिंग प्रत्येक मोटरमध्ये, जनरेटरमध्ये, अल्टरनेटरमध्ये वाइंडिंग, प्रत्येक ठिकाणी ट्रान्सफॉर्मरमध्ये वाइंडिंग केलं जातं. हा वाइंडिंगचा सिम्बॉल आहे. नेक्स्ट कॅपॅसिटन्स ऑर कॅपॅसिटर. कॅपॅसिटन्स ऑर कॅपॅसिटर. कॅपॅसिटरला 2 टर्मिनल असतात, सरळ स्ट्रेट आणि ह्या 2 रेषा सरळ असतात. कॅपॅसिटन्स काय करतो? इलेक्ट्रिकल चार्जच्या रूपात इलेक्ट्रिकल एनर्जी साठवून ठेवतो. अ पॉवर फॅक्टर कॅपॅसिटर. पॉवर फॅक्टर कॅपॅसिटर. कॅपॅसिटरला 2 टर्मिनल असतात. सेम कॅपॅसिटरचा इथे जो सिम्बॉल होता तोच सिम्बॉल आहे, फक्त इथे पॉवर फॅक्टर मोठा ब्रॉड केला जातो. या 2 डायइलेक्ट्रिक प्लेट असतात, मध्ये गॅप असतो आणि याचं एकक काय? फॅरेड. कॅपॅसिटरचं एकक फॅरेड. नेक्स्ट व्हॅरिएबल कॅपॅसिटर. 2 टर्मिनल असतात कॅपॅसिटरला. हा मगाचाच कॅपॅसिटरचा सिम्बॉल आहे. फक्त व्हॅरिएबलसाठी व्हॅरीसाठी हा व्ही समजा, लक्षात ठेवण्यासाठी व्ही वापरा. व्ही हा बाण काढला जातो व्हॅरिएबलसाठी. बदलता, व्हॅरी म्हणजे बदलता विरोध, बदलता कॅपॅसिटन्स व्हॅरिएबल म्हणून इथे मध्ये बाण काढला जातो. नेक्स्ट इलेक्ट्रोलिटिक कॅपॅसिटर. हा सेम कॅपॅसिटरचा सिम्बॉल आहे इथे पण, फक्त हा
हा उभा काढलेला आहे म्हणून याला लक्षात येण्यासाठी हा मोस्ट ऑफ द DC मध्येच वापरला जातो. AC साठी स्पेसिफिक रचना केली जाते. त्यानंतर गँग कॅपॅसिटर. इथे पण लक्षात घ्या, हा कॅपॅसिटरचा सिम्बॉल जसंच तसा आहे. जो इकडे होता तोच कॅपॅसिटरचा सिम्बॉल इथे गँग कॅपॅसिटर. फक्त इथे मध्ये डॉट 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 दिलेले आहेत. जो इथे होता तोच कॅपॅसिटरचा सिम्बॉल लक्षात ठेवा. हा कॅपॅसिटरचा सिम्बॉल आणि मध्ये गॅप गँग कॅपॅसिटर. नेक्स्ट व्हेरिएबल रेजिस्टर. जनरल सिम्बॉल आहे व्हेरिएबल रेजिस्टरचा. रेजिस्टरचा जो सिम्बॉल होता मागाशी तोच आहे. 2 टर्मिनल असतात आणि व्हॅरीसाठी मी मागाशी सांगितलं व्ही बाण काढला जातो म्हणून व्हेरिएबल रेजिस्टर व्ही. नेक्स्ट व्हेरिएबल रेजिस्टर कंटिन्युअसली व्हेरिएबल होतं म्हणून इथं थोडासा डॉट दिला जातो. कंटिन्युअस व्हेरिएबल होऊ शकतो तो. व्हेरिएबल रेजिस्टर व्हेरिएबल इन स्टेप्स. वेगवेगळ्या स्टेप्समध्ये आपण त्याला व्हॅरी करू शकतो. कधी इकडे जास्त पुढे घेतल्यावर अजून रेजिस्टन्सची किंमत वाढू शकतो आणि व्होल्टेज कमी केला जातो किंवा करंट कमी केला जातो जर पुढे घेतला तर. स्टेप्स आहे त्याला म्हणून व्हेरिएबल रेजिस्टर्स इन स्टेप्समध्ये. नेक्स्ट व्हेरिएबल रेजिस्टर्स विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट. जनरल सिम्बॉल मुव्हिंग कॉन्टॅक्ट आहे. इकडे एकच टर्मिनल आहे याला आणि इकडे वरती हे. परत हा व्हॅरीचा सिम्बॉल आहे. फक्त मुव्हिंग कॉन्टॅक्ट आहे म्हणजे यामध्ये परत आपण व्हॅल्यू कमी जास्त करू शकतो. इथे घेतला तर व्हॅल्यू थोडीशी रेजिस्टन्सची कमी राहील, इकडे घेतला तर जास्त आणि इथेपर्यंत आला तर काहीच सर्वात जास्त रेजिस्टन्सची व्हॅल्यू इथे येईल. व्हेरिएबल रेजिस्टन्स विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट व्हेरिएबल कंटिन्युअसली. व्हेरिएबल रेजिस्टन्स विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट व्हेरिएबल कंटिन्युअसली. मुव्हिंग कॉन्टॅक्ट इथे पण मुव्हिंग कॉन्टॅक्ट होता पण हा कंटिन्युअसली व्हेरिएबल होतो म्हणून इथं डॉट दिला जातो. जसं की इथे होतं कंटिन्युअसली व्हेरिएबलसाठी थोडासा डॉट दिला होता, तसंच इथं कंटिन्युअसली व्हेरिएबलसाठी थोडासा वेगळा चिन्ह. इथे पण एकच टर्मिनल आहे, इथे जसं होतं तसंच. इथे व्हेरिएबल रेजिस्टन्स विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट व्हेरिएबल इन स्टेप्स. इथे 2 टर्मिनल आहे. स्टेप्ससाठी मगाशी आपण एन वापरला होता इथे, तसंच स्टेप्ससाठी एन आणि हा व्हॅरीचा व्ही सिम्बॉल. नेक्स्ट व्हेरिएबल रेजिस्टन्स विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट व्हेरिएबल इन स्टेप्स. व्हेरिएबल रेजिस्टन्स विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट व्हेरिएबल इन स्टेप्स. स्टेप्ससाठी एकतर एन वापरला किंवा इथेही पूर्ण इकडे रेशनल देता आणि आयरन वापरता हे असं काढलं जातं. नेक्स्ट व्होल्टेज डिपेंड रेजिस्टर. व्होल्टेज डिपेंड रेजिस्टरचा सिम्बॉल काढायचा. व्हॅरीचा हा व्हेरिएबल रेजिस्टर काढायचा आणि इकडे व्ही व्होल्टेज डिपेंडंटसाठी व्ही. टेम्परेचर डिपेंडंट रेजिस्टर विथ निगेटिव्ह रेजिस्टर टेम्परेचर कोएफिशियंट. 2 टर्मिनल असतात, 1 2 मध्ये रेक्टँगल आणि हा ॲरो आणि टेम्परेचरचा T डिग्रीमध्ये. नेक्स्ट व्हेरिएबल व्होल्टेज डिवायडर. व्होल्टेज डिवाइड करतो तो, त्याला व्होल्टेज डिवायडर म्हणतात. 2 रेक्टिफायरसारखे 2 टर्मिनल आणि इथून हा व्हेरिएबलचा सिम्बॉल व्हॅरी आणि डिवायडर व्होल्टेज डिवाइड केलं जातं. ते कधी वाढू शकतो, कमी करू शकतो, पुढे व्हॅल्यू डिवाइड करू शकतो व्होल्टेजची म्हणून व्होल्टेज डिवायडर म्हणतात. प्रेझेंट व्होल्टेज डिवायडर. यामध्ये आणि यामध्ये एकच फरक आहे, हा व्हेरिएबल आहे आणि हा प्रेझेंट आहे. व्हेरिएबलचा इथे व्ही ॲरोचा सिम्बॉल आणि इथे प्रेझेंट आहे म्हणून ॲरो नाही आहे, बाकी दोन्ही डायग्रॅम सेम आहे. नेक्स्ट व्होल्टेज डिवायडर विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट. व्होल्टेज डिवायडर विथ मुव्हिंग कॉन्टॅक्ट. हा पण व्होल्टेज डिवायडर आहे, फक्त इथे मुव्हिंग कॉन्टॅक्ट असतो त्याला, मुव्हिंग कॉन्टॅक्ट. नेक्स्ट अर्थचा सिम्बॉल आहे. मोस्ट ऑफ द सर्वांना हा सिम्बॉल माहीत असेल, 3 रेषा आडव्या. नेक्स्ट अर्थ टर्मिनल. टर्मिनलचा सिम्बॉल सांगितलं होता मी, असा गोल असतो, हा गोल आणि अर्थ आहे म्हणून हा खाली अर्थचा सिम्बॉल, अर्थ टर्मिनल. नेक्स्ट अर्थ प्लेट. हा प्लेट आणि हे मध्ये अर्थचा सिम्बॉल, प्लेट मोस्ट ऑफ द प्लेट आणि अर्थचा सिम्बॉल. नेक्स्ट अर्थ टेस्ट पॉईंट. पॉईंटसाठी गोल सिम्बॉल असतो, मग हा अर्थ टेस्ट पॉईंट, 2 सर्कल आणि मध्ये रेषा.
नेक्स्ट फ्रेम और चॅसिस, स्ट्रेट रेश आणि नंतर खाली हे. नेक्स्ट फ्रेम चॅसिस अर्थ कनेक्शन, अर्थ कनेक्शन आहे, अर्थचा सिम्बॉल आणि अर्थ कनेक्शन. नेक्स्ट फॉल्ट, फॉल्टचं सिम्बॉल सर्वांना माहीत असेल, भरपूर ठिकाणी सर्वांनी बघितलेलाही असेल. नेक्स्ट पोझिशन ऑफ अर्थ फॉल्ट टू फ्रेम, पोझिशन ऑफ अर्थ फॉल्ट टू फ्रेम, हा अर्थ फॉल्टचा आणि फ्रेमसाठी हे खाली. नेक्स्ट स्क्रीन, स्क्रीनसाठी स्ट्रेट डॉट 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 रेषा आहे. नेक्स्ट स्क्रीन कंडक्टर और स्क्रीन केबल, स्क्रीनसाठी सिम्बॉल होता हा स्क्रीन आणि मध्ये कंडक्टर किंवा केबल ही स्ट्रेट. मॅग्नेटिक कोअर, मॅग्नेट सर्वांनाच माहीत असेल, त्याला 2 पोल असतात N आणि S, NS हा मॅग्नेटिक कोअर. नेक्स्ट लॅमिनेटेड कोअर, लॅमिनेट करावं लागतं हे सर्वांना माहितीच, त्याला स्टॅपिंग्स असे म्हणतात, हे लॅमिनेटेड कोअर असं दाखवलं जातं. नेक्स्ट डस्ट कोअर, हा कोअरचा सिम्बॉल आहे आणि मध्ये हे पार्टिकल डस्ट कोअर. नेक्स्ट सिम्बॉल चोक, वाइंडिंग अगोदर वाइंडिंग काढायची आणि वरती 2 स्ट्रेट रेषा द्यायच्या, त्याला चोक म्हणतात. चोकलाच ब्लास्ट असे सुद्धा म्हणतात, हे तुम्हाला माहीत असेल. आणि चोकचा उपयोग सुरुवातीला हाय व्होल्टेज पुरवणे आणि ट्यूब पेटल्यावर सप्लाय व्होल्टेजला विरोध करून आवश्यक तेवढेच व्होल्टेज पुरवणे हे चोकचे कार्य असते. नेक्स्ट टाइप सिम्बॉल्स, सिम्बॉल्स फॉर स्विच गिअर, कॉन्टॅक्ट्स, फ्युजेस, गॅप्स, अरेस्टर्स अँड मिसलेनियस अपॅरेटस. स्विच जनरल सिम्बॉल, स्विचचा सिम्बॉल माहीत असेल, ऑन ऑफ 2 प्रकारे होऊ शकतो. ऑन ऑफ हा ऑफ स्थितीतला स्विच आहे, असा पण देऊ शकतो, असा पण करू शकतो स्विचचा सिम्बॉल. नेक्स्ट सिंगल पोल वन वे स्विच और सिंगल पोल सिंगल थ्रो स्विच, सिंगल पोल वन वे स्विच, हा आणि हा सेम डिरेक्शन आहे, वन वे स्विच आहे, ज्याला 2 टर्मिनल असतात. पियानो टाईप आणि ट्यूबलर टाईप असे 2 प्रकारचे स्विच असतात, पियानो आणि ट्यूबलर टाईप. नेक्स्ट सिंगल पोल 2 वे स्विच और सिंगल पोल डबल थ्रो स्विच, सिंगल पोल 2 वे स्विच. 2 वे स्विच म्हणजेच एक लॅम्प 2 ठिकाणावर नियंत्रित करता येऊ शकतो 2 पोलने, म्हणजेच यामध्ये 4 टर्मिनल असतात, 1 2 3 4. जर हा इकडे ऑन झाला तर इकडे ऑफ होतो आणि इकडे ऑन झाला तर इकडे ऑफ असतो. आणि इथे सिंगल होता, इथे डबल आहे म्हणून डबल इथे. नेक्स्ट सिंगल पोल 2 वे सेंटर ऑफ स्विच, सिंगल पोल 2 वे सेंटर ऑफ स्विच, इथे सेंटर बघा, हे इथे सेंटर आहे आणि हे 2 मध्ये इकडे. नेक्स्ट वन वे 2 पोल स्विच, वन वे 2 पोल स्विच, यामध्ये 4 टर्मिनल असतात, 1 2 3 4. नेक्स्ट वन वे 3 पोल स्विच, 3 पोल, 1 2 3 3 पोल, इथे 3 पोल आहे म्हणून 1 2 3 रेषा आहे, और मध्ये हा सिम्बॉल आहे. वन वे 3 पोल स्विच और हा. इंटरमिडिएट स्विच, इथे बघा इंटरमिडिएटला क्रॉस कनेक्शन आहे, इथे पण इंटरमिडिएटमध्ये गोल आहे आणि बाकी इकडे 4 इंटरमिडिएटला गोल आहे. इंटरमिडिएट स्विचचा उपयोग माहीत असेल, एक लॅम्पला 3 किंवा 3 पेक्षा जास्त ठिकाणाहून नियंत्रित करण्यासाठी इंटरमिडिएट स्विचचा उपयोग केला जातो. नेक्स्ट पुश बटन और बेल पुश, बेल पुश बटन, यामध्ये 2 टर्मिनल असतात, 1 आणि 2 टर्मिनल, आणि त्यावरती स्प्रिंगच्या साहाय्याने एक नॉब बसवलेला असतो. नॉब खाली दाबला तर टर्मिनल शॉर्ट होते आणि बेल वाजते आणि नॉब सोडला की बेलचा कॉन्टॅक्ट तुटतो. नेक्स्ट डबल पोल डबल थ्रो नाईफ स्विच, डबल पोल डबल थ्रो नाईफ स्विच, डबल पोल 1 आणि 2 2 पोले, डबल पोल डबल थ्रो नाईफ स्विच.
ट्रिपल पोल डबल थ्रो नाईफ स्विच. ट्रिपल पोल 1 2 3 ट्रिपल पोल डबल थ्रो नाईफ स्विच. डबल थ्रो 1 आणि 2 डबल थ्रो म्हणून डबल थ्रो नाईफ स्विच. नेक्स्ट फूड स्विच नॉर्मली ओपन. फूड स्विच नॉर्मली ओपन, इथपर्यंत क्लोज आहे आणि इथे नॉर्मली ओपन आहे म्हणून नॉर्मली ओपन फूड स्विच. फूड स्विच नॉर्मली क्लोज्ड, इथे पूर्ण क्लोज आहे, इथे ओपन होतं, इथे पूर्ण क्लोज आहे म्हणून नॉर्मली क्लोज. लिमिट स्विच नॉर्मली क्लोज्ड, पूर्ण क्लोज आहे लिमिट स्विच. लिमिट स्विच नॉर्मली ओपन, इथे नॉर्मली ओपन आहे, क्लोज नाही आहे पूर्णपणे, हे पूर्णपणे असं आहे, इथे ओपन आहे, नॉर्मली ओपन. नेक्स्ट फ्लोट स्विच. फ्लोट स्विच तुम्हाला मोस्ट ऑफ द माहीत असेल, पाण्यावरती वापरला जातो, तरंगता असतो त्यामध्ये फुगा, टाकीमध्ये वापरला जातो. पाण्याची टाकी भरली का नाही फ्लोट स्विच, तरंगता एक बॉल असतो त्यामध्ये, फ्लोट स्विच. नेक्स्ट मर्क्युरी स्विच नॉर्मली क्लोज्ड. मर्क्युरी स्विचचा उपयोग तुम्ही ट्रान्सफॉर्मरमध्ये बुकोल्स रिले ऐकला असेल, त्यामध्ये हा मर्क्युरी स्विच वापरला जातो. नेक्स्ट मर्क्युरी स्विच नॉर्मली ओपन, इथे हा ओपन आहे, इथे पूर्ण अर्धा हा क्लोज आहे, इथे हा अर्धापर्यंतच आहे म्हणजे इकडे ओपन आहे. नेक्स्ट रिवायरेबल फ्यूज. रिवायरेबल फ्यूज प्रत्येकाने कुठे ना कुठे बघितला असेल, ज्यामध्ये फ्यूज किटकॅट असतो आणि त्याची तार बदलता येते. एक बेस असतो आणि एक टॉप असतो, त्यामध्ये तार टाकतो, ती तार बदलता येते, त्याला रिवायरेबल, तार बदलता येते म्हणून रिवायरेबल फ्यूज म्हणतात. नेक्स्ट अल्टरनेट सिम्बॉल फॉर फ्यूज व्हेअर सप्लाय साईड इज इंडिकेटेड बाय अ थिक लाईन. अल्टरनेट सिम्बॉल आहे, या इथे बघा मध्ये थिक लाईन जाते म्हणून विथ थिक, बाय अ थिक लाईन, यामध्ये लाईन नाही आहे, इथे थिक लाईन जाते म्हणजे बारीक अशी लाईन जाते. नेक्स्ट कॉर्ट्रिज फ्यूज. यामध्ये तारमध्ये असते, यामध्ये वातावरणाचा परिणाम होत नाही म्हणून हा औद्योगिक क्षेत्रामध्ये हा फ्यूज वापरला जातो, कॉर्ट्रिज फ्यूज. नेक्स्ट अल्टरनेट सिम्बॉल फॉर फ्यूज व्हेअर सप्लाय साईड इज इंडिकेटेड बाय अ थिक लाईन. यामध्ये पण एक थिक लाईन जाते, इथे बघा ही थिक लाईन आडवीशी, इथे पण एक थिक लाईन होती, तशीच इथे थिक लाईनमध्ये जाते. न्यूट्रल लिंक 2 टर्मिनल असतात, इथे गोल आणि हे असं न्यूट्रल लिंक. नेक्स्ट ICDP स्विच. ICDP म्हणजे आयर्न क्लॅड डबल पोल स्विच. आयर्न क्लॅड डबल पोल स्विच. यामध्ये बघा हा सिम्बॉल कसला आहे, आपण मागाशीच बघितला आहे, हा सिम्बॉल फ्यूजचा आणि हा सिम्बॉल स्विचचा, म्हणजे यामध्ये फ्यूज आणि स्विच दोन्हीही असतात. फ्यूज हा संरक्षणासाठी आणि स्विच हा नियंत्रणासाठी वापरला जातो. हे दोन्ही घटक वापरले जातात म्हणून याला स्विच फ्यूज युनिट असे सुद्धा म्हणतात आणि याला अर्थिंग करावे लागते. आणि हा ICDP हा सिंगल वायरच्या सर्किटचा मेन स्विच, म्हणजे सिंगल फेज वायरच्या सर्किटचा मेन स्विच म्हणून ICDP स्विचचा उपयोग केला जातो. यामध्ये एक पेटी असते लोखंडाची. नेक्स्ट ICTP स्विच. ICTP म्हणजे आयर्न क्लॅड ट्रिपल पोल स्विच. आयर्न क्लॅड ट्रिपल पोल स्विच. आयर्न कारण ही पेटी लोखंडाची बनवलेली असते, आयर्नची, याला अर्थिंग करावं लागते. यामध्ये पण स्विच आणि फ्यूज दोन्ही घटक असतात जसे ICDPमध्ये असतात. स्विच हा नियंत्रणासाठी आणि फ्यूज हा संरक्षणासाठी वापरला जातो. या दोन्हींमधलेही फ्यूज हे किटकॅट प्रकारचे असतात, म्हणजे काढता आणि बदलता येतात, रिवायरेबल फ्यूजसारखे असतात. आणि यामध्ये फरक इतकाच आहे, हा 3 फेजच्या वायरचा सर्किटचा मेन स्विच म्हणून वापरला जातो आणि हा सिंगल फेजच्या सर्किटमध्ये मेन स्विच म्हणून वापरला जातो. नेक्स्ट सर्किट ब्रेकर. सर्किट ब्रेकरचा सिम्बॉल बघा, हा मध्ये असं चौकोन 2 टर्मिनल किंवा सर्किट ब्रेकर. सर्किट ब्रेकरचा उपयोग माहीत असेल सर्वांना. नेक्स्ट ऑइल सर्किट ब्रेकर. हे बघा, हे मध्ये वाइंडिंग्ज आहे आणि हे ऑइलमध्ये वाइंडिंग बुडवलेलं आहे म्हणून हे मध्ये,
म्हणून ह्याला ऑइल सर्किट ब्रेकर म्हणतात. ऑइलद्वारे याला थंड केलं जातं म्हणून हा ऑइल सर्किट ब्रेकर. नेक्स्ट प्रेशर स्विच, प्रेशरचा पी, स्विचचा सिम्बॉल स्विच, प्रेशर स्विच. नेक्स्ट थर्मोस्टॅट स्विच, थर्मोस्टॅटचा टी आणि स्विचचा सिम्बॉल थर्मोस्टॅट स्विच. नेक्स्ट कॉन्टॅक्टर नॉर्मली ओपन, कॉन्टॅक्टर नॉर्मली ओपन. हे बघा इथे नॉर्मली ओपन आहे कॉन्टॅक्टर. हे अशा प्रकारचं कॉन्टॅक्टर DOL स्टार्टर, ॲटो ट्रान्सफॉर्मर स्टार्टरमध्ये आपण बघितलेलं आहे. कॉन्टॅक्टर नॉर्मली ओपन, कॉन्टॅक्टर नॉर्मली क्लोज. इथे पूर्णपणे हे दोन्ही क्लोज आहे बघा, इथे हे नॉर्मली क्लोज, पूर्णपणे क्लोज आहे. नेक्स्ट आयसोलेटर, आयसोलेटर, आयसोलेटरचा उपयोग कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट टू वे आयसोलेटर विथ इंटरप्शन ऑफ सर्किट, टू वे आयसोलेटर विथ इंटरप्शन ऑफ सर्किट, टू वे आयसोलेटर. इथे हा आयसोलेटरचा सिम्बॉल आहे बघा, हा एक आयसोलेटरचा सिम्बॉल इथे, पण इकडे अजून एक केला आहे म्हणून हा टू वे, एक आणि दोन, टू वे. कधी इकडे कनेक्ट होईल, कधी इकडे कनेक्ट होईल. टू वे आयसोलेटर विथ इंटरप्शन ऑफ सर्किट. आता इकडे इंटरप्शन आहे, इकडे कनेक्ट आहे, इकडे कनेक्ट आल्यावर इकडे इंटरप्शन होईल. टू वे आयसोलेटर विदाऊट इंटरप्शन ऑफ सर्किट, विदाऊट इंटरप्शन. ज्यावेळेला म्हणजे इथे जर कनेक्ट झाला तर इकडेही कनेक्टच राहील विदाऊट इंटरप्शन, म्हणजे दोन्ही साईडला कनेक्ट असतील. नेक्स्ट आयसोलेटिंग फ्यूज स्विच. हे बघा इथे आयसोलेटरचा सिम्बॉल असा आहे आणि इथे हा आयसोलेटिंगचा सिम्बॉल जसंच तसा आहे, फक्त फ्यूज आहे म्हणून इथे परत फ्यूज जोडलेला आहे. हा फ्यूजचा सिम्बॉल माहीत असेल तुम्हाला, हा फ्यूज, आयसोलेटिंग फ्यूज स्विच. नेक्स्ट आयसोलेटिंग फ्यूज स्विच फॉर ऑन लोड स्विचिंग. यामध्ये फरक, इथे ऑन लोडसाठी एक गोल आहे, ऑन लोड स्विचिंग. नेक्स्ट कट आउट विथ अलार्म कॉन्टॅक्ट. इथे हा स्विच आणि हा फ्यूजचा कॉन्टॅक्ट, इथे हा स्विच आणि इथे हा फ्यूजचा सिम्बॉल आणि मध्ये दोघांना या स्ट्रेट लाईन थ्रू जॉईन केलेले विथ अलार्म कॉन्टॅक्ट. नेक्स्ट गॅप, गॅपचं सिम्बॉल आहे बघा, हे दोन ॲरो आणि थोडामध्ये गॅप आहे म्हणून गॅप. नेक्स्ट लाईटनिंग अरेस्टर. असा खाली एक रेष आणि हा वरती असा हा आयत आणि वरून खाली असा बाण आलेला. वरून खाली का, तुम्हाला लाईटनिंग अरेस्टरचा उपयोग माहीत असेल, आकाशातील विजेपासून संरक्षण करण्यासाठी लाईटनिंग अरेस्टर वापरले जाते सबस्टेशनमध्ये, आणि ते वर आकाशातून वीज खाली येते म्हणून हा खाली सिम्बॉल असं लक्षात ठेवा. नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स, सिम्बॉल्स used in electrotechnology part XI electrical installation. इलेक्ट्रोटेक्नॉलॉजी पार्ट XI इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन. इलेक्ट्रिकचं ज्यावेळेला इन्स्टॉलेशन केलं जातं त्यावेळेसचे सिम्बॉल. त्यामध्ये फर्स्ट जनरल वायरिंग, वायरिंगसाठी स्ट्रेट असा कंडक्टर, थोडक्यात जनरल वायरिंग. नेक्स्ट वायरिंग ऑन द सरफेस, सरफेस हा बघा, हा सरफेस थोडक्यात ही जमीन आणि जमिनीवर ही अशी वायरिंग ऑन द सरफेसवर, ऑन द सरफेस. वायरिंग अंडर द सरफेस, वायरिंग अंडर द सरफेस, हा सरफेस, हा डब्ल्यूने सरफेस आणि त्याच्या खाली अंडर द, जमिनीच्या खाली म्हणून खाली. इथे वर होती म्हणून वर, इथे खाली आहे, अंडर सरफेस आहे म्हणून इथे खाली, आणि इथे ऑन द सरफेस म्हणून वर. नेक्स्ट कॉन्ड्यूट वायरिंग ऑन सरफेस. वरून तिच्यामध्ये केसिंग, कॅपिंग, पाईप वगैरे काहीच दिसत नाही म्हणून हे थोडक्यात त्याच्या खाली लपलं आहे, कन्स्ट्रक्शन खाली लपलेले असं कॉन्ड्यूट वायरिंग ऑन सरफेस. नेक्स्ट कॉन्ड्यूट वायरिंग, कॉन्ड्यूट वायरिंग हे बघा यामध्ये आणि यामध्ये फरक, ही अंडर सरफेस आहे, अंडर द सरफेस, इथे ऑन सरफेस, इथे अंडर सरफेस, परत इथं कॉन्ड्यूट आहे म्हणजे ही पण अदृश्य असते, दिसत नाही थोडक्यात. नेक्स्ट मेन फ्यूज बोर्ड विथ आउट स्विचेस लाईटनिंग. फ्यूज बोर्ड, एक चौकोन फ्यूज बोर्ड सर्वांना माहीत असेल, मोस्ट ऑफ द दरवाजाच्या पाठीमागे बसवला जातो, मेन बोर्ड असतो तो, असं पण म्हटलं जातं मेन फ्यूज बोर्डला. नेक्स्ट मेन फ्यूज बोर्ड विथ स्विचेस लाईटनिंग. हाफ केलेलं आहे, फरक इतकाच आहे. कधी कधी यावरती स्विच दिले जातात, मेन 3 खोल्या असतील तर यावरती 3 खोल्यांसाठी 3 स्विचेस काढले जातात मेन फ्यूज बोर्डवरच. नेक्स्ट डिस्ट्रीब्युशन फ्यूज बॉक्स विदाऊट स्विचेस.
डिस्ट्रीब्युशन फ्यूज बॉक्स विदाउट स्विचेस, फ्यूज बसवला जातो. नेक्स्ट डिस्ट्रीब्युशन फ्यूज बॉक्स विथ स्विचेस, डिस्ट्रीब्युशन फ्यूज बॉक्स विथ स्विचेस. हे बघा इथे स्विचेस विथ स्विचेस आलं की हाफ हाफ केलेलं आहे इथे आणि इथे, तसं इथे लक्षात ठेवा. विथ स्विचेस आलं की हाफ. मेन फ्यूज बोर्ड विदाउट स्विचेस पॉवर, पॉवरसाठी 2 चौकोन काढायचे. आतमधला मेन फ्यूज बोर्डसाठी जो सिम्बॉल होता चौकोन, जो तो मेन फ्यूज बोर्डचा, आणि विदाउट स्विचेस पॉवरसाठी अजून एक चौकोन लक्षात ठेवा. मेन फ्यूज बोर्ड विथ स्विचेस पॉवरसाठी. फ्यूज बोर्ड आहे म्हणून डार्क आलं, विथ स्विचेस आहे म्हणून हाफच डार्क आलं, आणि पॉवरसाठी आहे म्हणून 2 आयत आले. नेक्स्ट डिस्ट्रीब्युशन फ्यूज बोर्ड विदाउट स्विचेस पॉवरसाठी. हे बघा फ्यूज बॉक्सचा सिम्बॉल इथे, आणि यामध्ये फक्त हा पॉवरसाठी आहे. पॉवरसाठी 2 आयत वापरतात म्हणून, आणि म्हणून यामध्ये आणि यामध्ये पॉवरसाठी 2. यामध्ये या पूर्ण पेजवरती मोस्ट ऑफ द सेम आहे, फक्त थोडासा फरक आहे. नेक्स्ट डिस्ट्रीब्युशन फ्यूज बोर्ड विथ स्विचेस पॉवर, विथ स्विचेस म्हणून परत हाफ आलं, इथे हा पूर्ण होता, इथे विथ स्विचेस आहे म्हणून हाफच आलं. नेक्स्ट मेन स्विच लाईटनिंग, मेन स्विच लाईटनिंग, इथे एलचा लाईटनिंगचा एल, मेन स्विच लाईटनिंग. नेक्स्ट मेन स्विच पॉवर, मेन स्विच पॉवर लाईटनिंग सारखाच डायग्रॅम आहे, फक्त इथं एलच्या ऐवजी पी आहे पॉवरसाठी. नेक्स्ट चेंज ओव्हर स्विच, चेंज ओव्हर स्विच असा आयत, चेंज ओव्हर स्विच. नेक्स्ट सॉकेट आउटलेट 16 एम्पियर लाईट, त्यावेळेला इस्त्री शेगडी जे कंटिन्युअसली आपल्याला लावावं लागतं बोर्डामध्ये, त्यासाठी हे सॉकेट आउटलेट वापरले जाते. सॉकेट आउटलेट 16 एम्पियर पॉवर, पॉवरसाठी मोस्ट ऑफ द सर्वांना माहिती अर्थिंग प्रोव्हाइड करावीच लागते, त्यामुळे हे कधी 5 पिनचं पण असू शकतं. इथे अर्थिंग नसली तरी चालते, पण सध्या आता मॅन्डेटरी केलेली आहे. कोणता रूल आहे तो सांगा कोणाला कमेंटमध्ये. अर्थिंगचा रूल काय, अर्थ टर्मिनलचा रूल असेल माहीत तर कॉमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट सॉकेट फिमेल, सॉकेट सिम्बॉल, सॉकेटसाठी सिम्बॉल. नेक्स्ट अ सॉकेट अल्टरनेट सिम्बॉल फॉर सॉकेट फिमेल, अल्टरनेट सिम्बॉल फॉर सॉकेट फिमेल. इथे फिमेल सॉकेट अल्टरनेट सिम्बॉल आहे, हे दोन्ही पण याचे. सॉकेट विथ स्विच, इथे हा स्विचचा सिम्बॉल आहे बघा, सॉकेट विथ स्विच. प्लग मेल, प्लग सर्वांना माहीत असेल, जे 5 पिन प्लग, 3 पिन प्लग म्हटलं जातं त्याला प्लग. नेक्स्ट अल्टरनेट सिम्बॉल फॉर प्लगसाठी, प्लग अँड सॉकेट मेल अँड फिमेल. हे बघा हा सॉकेटचा सिम्बॉल आहे, हा सॉकेटचा सिम्बॉल आहे, आणि हा प्लगचा सिम्बॉल आहे, हा प्लगचा सिम्बॉल आहे, हा सॉकेटचा सिम्बॉल आहे. प्लग अँड सॉकेट मेल अँड फिमेल दोघं कंबाईन दाखवलेले आहेत. म्हणजे एका सॉकेटमध्ये प्लग पिन खोचल्यानंतर जे दृश्य आहे ते थोडक्यात प्लग आणि सॉकेट एक सोबत. नेक्स्ट अल्टरनेट सिम्बॉल फॉर प्लग अँड सॉकेट मेल अँड फिमेल. हे बघा इथे होता हा जो सिम्बॉल आहे, फक्त हे विथ कंबाईन केले, इकडे विथ कंबाईन केले, इथे हे दोन्ही पण अल्टरनेट सिम्बॉल फॉर प्लग अँड सॉकेट मेल अँड फिमेल. नेक्स्ट स्विच अँड सॉकेट आउटलेट कंबाईन 6 एम्पियर, स्विच अँड सॉकेट आउटलेट कंबाईन. हा सॉकेटचा सिम्बॉल आहे बघा, हा असा हा सॉकेटचा सिम्बॉल आहे इथपर्यंत, आणि आउटलेट स्विच हा स्विचचा सिम्बॉल आहे, आणि हा सॉकेटचा सिम्बॉल आहे. स्विच अँड सॉकेट आउटलेट कंबाईन, दोघं कंबाईन आहे म्हणून 6 एम्पियरसाठी. नेक्स्ट स्विच अँड सॉकेट आउटलेट कंबाईन 16 एम्पियर. 16 एम्पियर माहिती, जास्त पॉवर, जास्त रेटिंग येते 16 एम्पियर, आणि ही 6 एम्पियर. जास्त रेटिंग आहे म्हणून इथे डबल केलं आहे, दोघांमध्ये इतकाच फरक आहे. इथे गॅप पण आहे, इथे जॉईंट आहे दोन्ही. इंटरलॉकिंग स्विच अँड सॉकेट आउटलेट 16 एम्पियर. हे बघा यामध्ये 16 एम्पियरसाठी जो डायग्राम आहे तेच, फक्त इथे डबल नाही आहे, त्याऐवजी इथे डार्क केलेलं आहे. इंटरलॉक आहे, दोघं इंटरलॉक आहे, स्विच आणि सॉकेट इंटरलॉक आहे म्हणून इथे दोघांना जॉईन केलेलं थोडक्यात. लॅम्प ऑर आउटलेट लॅम्प, लॅम्पचा सिम्बॉल सर्वांनाच माहीत असेल. लॅम्पचा सिम्बॉल अजून एक असतो, असा येतो
नेक्स्ट ग्रुप ऑफ 3 40 वॅट लॅम्प, म्हणजेच 40 वॅटचे 3 लॅम्पचा ग्रुप असा याचा अर्थ आहे. ग्रुप ऑफ 3 40 वॅट लॅम्प. लॅम्प माउंटेड ऑन अ वॉल ऑर लाईट ब्रॅकेट. वॉलवरती लॅम्पला बसवलं जातं होल्डरच्या थ्रू, अँगल होल्डर, पेटेंट होल्डर वॉलवरती. तर अँगल होल्डर, सपोज अँगल होल्डर लावलं त्यामध्ये लॅम्प लावल्यावर असं सिम्बॉल आहे त्याचा. लॅम्प माउंटेड ऑन अ सिलिंग. सिलिंग हे बघा छतावरती, छतावरती आहे म्हणून इथे स्ट्रेट दिलं आहे, हा सिलिंगवरती म्हणून आडवी, आणि हा भिंतीवरती अँगल होल्डर थ्रू लावला तर हा असा. नेक्स्ट काउंटर वेट लॅम्प फिक्स्चर. हे बघा सिलिंगलाच आहे, हा लॅम्पचा सिम्बॉल आहे आणि हा वेट, काउंटर वेट लॅम्प फिक्स्चर. नेक्स्ट चेन लॅम्प फिक्स्चर. चेन लॅम्प फिक्स्चर, हा लॅम्पचा सिम्बॉल आहे आणि ही चेन, चेन लॅम्प फिक्स्चर. नेक्स्ट रोड लॅम्प फिक्स्चर. रोड लॅम्प फिक्स्चर, रोड हे असं इथे रोड लॅम्प फिक्स्चर. लॅम्प फिक्स्चर विथ बूट इन स्विच. लॅम्पचाच डायग्रॅम आहे, फक्त इथे ही थोडीशी रेष अशी. लॅम्प फेड फ्रॉम व्हेरिएबल व्होल्टेज सप्लाय. व्हेरिएबल व्होल्टेज सप्लाय, व्हेरिएबलसाठीचा हा सिम्बॉल आहे. व्हेरिएबलचं सिम्बॉल व्ही इथं लक्षात ठेवायला सांगितलं होतं, व्ही व्हेरिएबल आणि हा लॅम्पचं सिम्बॉल. इमर्जन्सी लॅम्प. इमर्जन्सी लॅम्प हा तुम्ही मोस्ट ऑफ द हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन चालू असले तर तिथे बघितलं असेल. पॅनिक लॅम्प. पॅनिक लॅम्प हा ज्यावेळेला फायर अलार्म वगैरेचा लावला जातो त्यावेळेला हा ब्लिंक होतो, पॅनिक लॅम्प. नेक्स्ट बल्क हेड लॅम्प. बल्क हेड लॅम्प, लॅम्पचा सिम्बॉल आणि हां बल्क हेड लॅम्प. नेक्स्ट वॉटर टाईट लॅम्प फिटिंग. वॉटर टाईट लॅम्प फिटिंग, टाईट लॅम्प म्हणजे चौकोनामध्ये WT वॉटर टाईट. नेक्स्ट बॅटन लॅम्प होल्डर. बॅटन लॅम्प होल्डर, हे बघा हे भिंतीला अँगल होल्डरच्या थ्रू लॅम्प आणि बॅटन होल्डर. बॅटन होल्डरचा प्रकार आहे होल्डरचा, पेंटेंट होल्डर, अँगल होल्डर, तसं बॅटन होल्डर, बॅटन लॅम्प होल्डर म्हणून हे बॅटन होल्डर. त्यानंतर प्रोजेक्टर. लॅम्पचा सिम्बॉल आणि प्रोजेक्टर. प्रोजेक्टर माहिती आहे, त्याला मोठं करण्यासाठी, मोठं दाखवण्यासाठी प्रोजेक्टर वापरला जातो, प्रोजेक्टर. नेक्स्ट स्पॉटलाईट. हा लॅम्पचा सिम्बॉल. स्पॉटलाईट ज्या दिशेला आपल्याला मोस्ट ऑफ द प्रकाश पाडायचा आहे तिकडेच पाडला जातो, स्पॉट लाईट म्हणून ॲरो थ्रू. नेक्स्ट फ्लड लाईट. फ्लड लाईट बघा मोस्ट ऑफ द ही फ्लड लाईट स्टेडियम वगैरेमध्ये वापरली जाते, जो सगळीकडे प्रकाश पडला जातो, वर खाली सगळीकडे. आणि स्पॉटलाईट म्हणजे एका दिशेने परावर्तित करण्यासाठी, आणि फ्लड म्हणजे सर्व दिशेने. नेक्स्ट सिग्नल लॅम्प. सिग्नल लॅम्प मोस्ट ऑफ द तुम्ही बघितलं असाल रोडवरती जे सिग्नल रेड, येलो, ब्ल्यू जे सिग्नल असतात त्यासाठी हा सिग्नल लॅम्प. लॅम्प इंडिकेटर. हा लॅम्प इंडिकेटर मोस्ट ऑफ द पॅनलमध्ये वापरला जातो. नेक्स्ट फ्युरोसेंट लॅम्प. फ्युरोसेंट ट्यूब लांब असते, आता लॅम्प पण आले छोटे छोटे, पण लॅम्प म्हणून थोडं लांब दाखवलं. फ्युरोसेंट लॅम्प ट्विन ट्यूब फिटिंग. 2 ट्यूबा एकत्र जोडल्या जातात, हे कुठला तरी प्रभाव कमी करण्यासाठी. कोणाला माहीत असेल तर कमेंट करा. कुठला तरी प्रभाव कमी करण्यासाठी 2 ट्यूब एक सोबत जोडल्या जातात, तेव्हा त्याचा हा डायग्रॅम आहे. फ्युरोसेंट लॅम्प ट्विन 2 ट्यूब फिटिंग. नेक्स्ट सिलिंग रोज जनरल सिम्बॉल. सिलिंग रोज. सिलिंग रोज माहीत असेल तुम्हाला, वरच्या तलात अचानक नवीन पॉईंट काढण्याची वेळ येण्यासाठी हा सिलिंग रोज बनवलेला असतो. नेक्स्ट 2 प्लेट सिलिंग रोज. 2 प्लेट सिलिंग रोज यामध्ये फक्त ओन्ली 1 पॉईंट कनेक्शन घेता येतं 2 प्लेट सिलिंग रोजमध्ये. 3 प्लेट सिलिंग रोज. 3 प्लेट सिलिंग रोजमध्ये 2 पॉईंटसाठी कनेक्शन घेता येतं, आणि 2 प्लेट सिलिंग रोजमध्ये फक्त एकच पॉईंटसाठी कनेक्शन घेता येतं. इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसचा सिम्बॉल सुरू होत आहे तिथून. इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस थोडक्यात घरगुती उपकरणे वगैरे अशासाठी इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस उपकरणे.
त्याचा हा जनरल सिम्बॉल फॉर इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसचा हा जनरल सिम्बॉल आहे. रेक्टँगल काढून थोडीशी इथे रेष दिली जाते. जनरल सिम्बॉल आहे हा इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसचा. नेक्स्ट हीटर. हे बघा यामध्ये फरक. हीटर फक्त मध्ये अशा रेषा आहे. हीटर. नेक्स्ट इलेक्ट्रिक हीटर युनिट. इलेक्ट्रिक हीटर युनिट आधी चौकोन आणि मध्ये गोल. इलेक्ट्रिक हीटर युनिट. नेक्स्ट इमर्शन हीटर. इमर्शन हीटर हे अशी रेष काढून असं इमर्शन हीटर. नेक्स्ट इमर्शन हीटर विथ थर्मोस्टॅट. इमर्शन हीटर विथ थर्मोस्टॅट यामध्ये आणि यामध्ये फरक. इथे फक्त हा थर्मोस्टॅटचा टी लक्षात ठेवा. थर्मोस्टॅटचा टी. नेक्स्ट थर्मोस्टॅट. हे बघा हा थर्मोस्टॅटचा सिम्बॉल इथे जो इथेच काढला होता विथ थर्मोस्टॅटसाठी. इथे सेम सिम्बॉल थर्मोस्टॅट. नेक्स्ट ट्यूबलर हीटर. ट्यूबलर हीटर. ट्यूब अशी ट्यूब लक्षात ठेवा. ट्यूबलर हीटर. ट्यूबलर हीटर. सेल्फ कंटेन्ड इलेक्ट्रिक वॉटर हीटर असा सर्कल आणि त्यामध्ये हा रेजिस्टन्स किंवा रेजिस्टन्सचा सिम्बॉल लक्षात ठेवा. नेक्स्ट थर्मिस्टर. सर्कल यामध्ये फक्त इथे हा ट्रायंगल आहे आणि ही आडवा आहे. थर्मिस्टर. नेक्स्ट थर्मोकपल. थर्मोकपल असं लक्षात ठेवा. इथे हे कपल म्हणून थर्मोकपल. हे दोन्ही कपल केले जातं. थर्मोकपल. नेक्स्ट इलेक्ट्रिक बेल. इलेक्ट्रिक बेल ही वरती बघा बेल. इलेक्ट्रिक बझर. इलेक्ट्रिक बेल आणि बझरमध्ये फरक इतकाच आहे. ही अशी होती आणि याला असे दोन होते. ही बेल आहे. ही बेल आणि ही बझर. इतकाच फरक आहे. ही बेल आहे. हा बझर आहे. नेक्स्ट सिरेन. सिरेन याचा उपयोग कोणाला माहीत असेल, कुठे उपयोग होतो हे मला नाही माहीत. कोणाला माहीत असेल कमेंट करून द्या. सिरेन. व्हिस्टल इलेक्ट्रिकली ऑपरेटेड. नेक्स्ट हॉर्न ऑर हुटर. हॉर्न ऑर हुटर. हॉर्न ऑर हुटरचं सिम्बॉल. हे सर्व सुबोध विद्युतशास्त्र बुकमधलेच सिम्बॉल्स आहेत. नेक्स्ट बेल विथ इंडिकेटर. बेल विथ इंडिकेटर. बेलचं सिम्बॉल असं वरती आहे. तोच इथे वरती आहे. हे असं असं होतं आणि हे इकडे होतं. हा बेलचा सिम्बॉल विथ इंडिकेटर करण्यासाठी मध्ये हा लॅम्प असेल तो ब्लिंक होत असेल नसेल पण हा मध्ये लक्षात ठेवा. बेल विथ इंडिकेटर. नेक्स्ट रिले. रिलेचा उपयोग सर्वांना माहिती आहे. हा कुठे असतो हेही सर्वांना माहिती आहे. स्टार्टरमध्ये सर्वांनी बघितला असेल. अजून भरपूर ठिकाणी रिलेचा उपयोग होतो हे माहिती आहे सर्वांना. नेक्स्ट बेल विथ रिले. नेक्स्ट बेल विथ रिले. हा परत बेलचा सिम्बॉल आला आणि रिलेचा सिम्बॉल दोन्ही कंबाईन लक्षात ठेवा. बेल विथ रिले. बेलचा सिम्बॉल आणि हा रिलेचा सिम्बॉल. बेल विथ रिले. नेक्स्ट फायर अलार्म. फायर अलार्म बेलसारखाच आहे फक्त फायर अलार्म हा ब्लिंक होतो, लागतो, विजतो. नेक्स्ट फायर अलार्म इंडिकेटर. फायर अलार्म इंडिकेटर चौकोन आणि मध्ये दोन गोल एन. इंडिकेटर. फायर अलार्म इंडिकेटर. नेक्स्ट फायर अलार्म पुश. फायर अलार्म पुश आग लागली तर हा दाबायचा मध्ये म्हणून हा फायर अलार्म पुश. फॅन्स. फॅन्सचे सिम्बॉल सुरू होत आहेत. सिलिंग फॅन त्यासाठी हे असे दोन काढायचे. सिलिंग फॅन इन्फिनिटी टाईप सिम्बॉल आहे. सर्कल नाही आहे. नेक्स्ट ब्रॅकेट फॅन. ब्रॅकेट फॅनसाठी हा उभा आहे फक्त दोन आणि मध्ये अशी हे ब्रॅकेट फॅनसाठी. नेक्स्ट एक्झॉस्ट फॅन. एक्झॉस्ट फॅन सेम आहे फक्त गोल. एक्झॉस्ट फॅनचा उपयोग माहीत असेल. आतील दूषित हवा बाहेर फेकण्यासाठी एक्झॉस्ट फॅनचा उपयोग होतो जिथे हॉटेल्स, किचन. नेक्स्ट फॅन रेग्युलेटर. फॅनची स्पीड कमी करण्यासाठी जो गोल बोर्डावरती फॅन रेग्युलेटर त्याला फॅन रेग्युलेटर म्हणतात. इथे हे ॲरो असतात जे 5 स्पीडचे हे फॅन रेग्युलेटर.